Hello friends, today we are going to learn English workshop of unit number 3.3 to a butterfly from standard 9th English. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता 9वी इंग्रजी विषयातील युनिट नंबर 3.3 टू अ बटरफ्लाय या कवितेचा स्वाध्याय अभ्यासणार आहोत. चला तर मित्रांनो, आपल्या आजच्या सेशनला सुरुवात करूयात. क्वेश्चन नंबर 1. Pick out from the first stanza 4 expressions where the poet pleads with the butterfly not to go away. म्हणजे बघा, पहिल्या कडव्यामधील असे 4 उद्गार किंवा वाक्य शोधा की ज्यामध्ये कवी फुलपाखराला आपल्यापासून दूर न जाण्याची विनंती करत आहे. आन्सर 1. Stay near me. 2. Do not take thy flight. 3. A little longer. Stay in sight. 4. Float near me. Do not yet depart. या 4 वाक्यामधून कवी फुलपाखराला आपल्यापासून दूर न जाण्याची विनंती करत आहे. नेक्स्ट क्वेश्चन. क्वेश्चन नंबर 2. मॅच द वर्ड्स और लाइन्स अँड देअर मीनिंग. मित्रांनो, पुढील प्रश्न आहे, खाली दिलेले शब्द किंवा ओळी व त्यांचे अर्थ यांच्या योग्य जोड्या लावा. आपण या प्रश्नाचं डायरेक्ट उत्तर पाहणार आहोत. आन्सर. डू नॉट टेक दाय फ्लाइट मीन्स डू नॉट फ्लाय अवे. मच कन्व्हर्स डू आय फाइंड इन दी मीन्स आय वॉन्ट टू टॉक टू यू अबाउट मेनी थिंग्स. हिस्टोरियन ऑफ माय इन्फॅन्सी means a reminder of my childhood days. Dead time revive in thee means in you I see the time that has gone by. And a very hunter did I rush upon the prey means I rushed upon the prey butterfly. Next question. Question number 3. Say who म्हणजे कोण ते सांगा. A. Reminds the poet of his childhood. Answer. Butterfly. B. Is afraid to touch the butterfly. Answer. Poet's sister. C. Is like a hunter. Answer. The poet. And D. Is the poet's sister. Answer. Emmeline. Next question. Question number 4. Sometimes the normal word order is changed in the lines of a poem to emphasize something or to make the lines sound better. काही वेळेला एखाद्या गोष्टीवर जोर देण्यासाठी किंवा शब्दरचनेचे उच्चार अधिक चांगले व्हावेत किंवा परिणामकारक व्हावेत म्हणून एखाद्या कवितेच्या ओळीमध्ये सामान्य शब्दक्रम बदलला जातो किंवा शब्दाचा क्रम नियमित गद्यक्रमानुसार न ठेवता तो उलट ठेवला जातो. This change in word order is called inversion. शब्दक्रमातील या बदलांना इन्व्हर्जन किंवा विक्रम अलंकार असे म्हणतात. Can you find examples of inversion in this poem? तुम्ही या कवितेमधून इन्व्हर्जन अलंकाराची काही उदाहरणे शोधू शकता का? Write them down. ती उदाहरणे शोधा व खाली लिहून काढा. Then rewrite the lines using regular word order and compare the effect. आणि त्यानंतर नियमित शब्दक्रम वापरून त्या ओळी पुन्हा लिहा व दोन्ही ओळीमधील प्रभावाची तुलना करा. एक्झाम्पल. अ लिटल लॉंगर. स्टे इन साइट. करेक्ट ऑर्डर. स्टे इन साइट अ लिटल लॉंगर. आन्सर. 1. मच कन्वर्स डू आय फाइंड इन दी. करेक्ट ऑर्डर. आय फाइंड मच कन्वर्स इन दी. 2. प्लीजंट वेअर द डेज. Correct order. The days were pleasant. 3. My sister Emmeline and I together chased the butterfly. Correct order. My sister Emmeline and I chased the butterfly. Next question. Question number 5. The rhyme scheme of the first stanza is A A B B C B C C B. मित्रांनो, पहिल्या कडव्याची यमक रचना A A B B C B C C B अशी आहे. Now write the rhyming words in the second stanza. मित्रांनो, आता दुसऱ्या कडव्यामधील
मग जुळणारे शब्द लिहा. नोट द वर्ड्स रश बुश ब्रश. मित्रांनो, या स्टांजामधील रश बुश व ब्रश या शब्दांची नोंद घ्या. देअर स्पेलिंग्स लुक सिमिलर बट द प्रोनाउन्सिएशन ऑफ द वर्ड्स इज डिफरंट. हे शब्द दिसायला सारखे असले तरी सुद्धा या शब्दांचे उच्चार वेगळे आहेत. इट इज नोन ॲज आय राईम. म्हणजेच स्पेलिंग दिसायला एकसारखे असणारे परंतु उच्चार वेगवेगळे असणारे यमक जुळणारे शब्द म्हणजेच आय राईम होय. फाइंड अन एक्झाम्पल ऑफ आय राईम्स अँड टू राईम्स फ्रॉम अदर सोर्सेस. मित्रांनो, इतर स्रोत वापरून आय राईम्स व टू राईम्स ची उदाहरणे शोधा. आन्सर: आय राईम्स फ्लाइट साइट, आर्ट हार्ट, रश ब्रश, नेम शेम, गुड आणि ब्लड अशी उदाहरणे आपल्याला देता येतील. अशा पद्धतीने विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता 9वी इंग्रजी विषयातील युनिट नंबर 3.3 टू अ बटरफ्लाय या कवितेचा स्वाध्याय अभ्यासलेला आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. आज आपण इथंच थांबूयात. जय हिंद, जय महाराष्ट्र.